कलाकृती नारायणी म्हणून ओळखली जाते. ती कलाकृती असून कीर्तन, प्रवचन, भजन, नृत्य, पुराण, गायन, नाट्य, संगीत, वेदपठण अशा अनेक मार्गाने तिची सेवा इथे होत असते. कलाकाराला प्रोत्साहित करणारी ही देवी आहे. तिच्या प्रांगणात होत असलेल्या अशा सेवांनी ती प्रफुल्लित होऊन आशीर्वाद देते. ती साक्षात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आहे. या महासारूपी महासरस्वतीच्या प्रांगणात हे निवासी कीर्तन प्रशिक्षण शिबिर आजपासून संपन्न होत आहे. ही खचितच आनंदाची, अभिमानाची व गौरवाची गोष्ट आहे. श्री सुहास बुवाच्या माध्यमातून हे शिबिर संपन्न होत असल्याने ते व त्याचे सहकारी खरोखरच अभिनंदनास पात्र आहे. प्रत्येक हिंदूच्या जीवनाचा देशभक्ती व धर्मरक्षण हा प्राण आहे. देशभक्तीची व धर्मप्रेमाची शिकवण कीर्तनाच्या माध्यमातून प्रभावपणे मांडण्याचे काम संत मंडळी पर्यायाने अप कीर्तनकार सातत्याने करीत आलेले असून त्या समाजाच्या मानवाने आशीर्वाद देणे ही काळाची गरज आहे. आजची कालमार स्थिती, शिक्षण व्यवस्था, नोकरी व्यवस्था, स्थलांतर, हिंदू धर्म, संस्कृती व परंपरा यावर होणारे स्वधर्मी व परधर्मी सांस्कृतिक आक्रमण व होत असलेली झीज थांबवण्यासाठी अशा प्रकारच्या निवासी प्रशिक्षणाची हिंदू समाजाला नितांत गरज आहे. हिंदू समाजातील अनेक संघटना, व्यक्ती, संस्था यांनी या कार्यास सक्रिय सहभाग घेणे ही खरी देशसेवा व धर्मसेवा आहे. आजपासून होत असलेल्या शिबिरात कीर्तन प्रशिक्षण, भगवद्गीता पठण, संस्कृत भाषा व संभाषण, दिंडी कार्यक्रम, हनुमान चालीसा, सर्वादोष निर्मूलन, धर्मशिक्षण, मोबाईल हा शत्रू की मित्र यावर चर्चासत्र, जोगवारती, योग प्रशिक्षण, कीर्तन संवाद, अभिनय कला, शारीरिक व्यायाम माहिती, गरजेची प्राथमिक वैद्यकीय माहिती व महत्त्वाचे विषय शिबिरात घेणार आहे. संगीत, अभंग, आरती, स्तोत्रे, नाम, संकीर्तन, गाण्याचा रियाज, चक्री कीर्तने अशा अनेक आविष्कारातून भारत देशभक्ती, हिंदू धर्म संस्कृती, रूढी, रीतिरिवाज, परंपरा यांच्या उत्तेजनास आणि संवर्धनास प्रोत्साहनच मिळेल असे आम्हाला वाटते. कीर्तन ही एक कला आहे, तसेच संस्कृती रक्षणाचा भाग आहे. हिंदी धर्म, संस्कृती व परंपरा राखून ठेवणे व नव्या पिढीपर्यंत पोहोचणे हे आमचे परम कर्तव्य आहे. आजचा हिंदू विविध कारणाने धर्म, संस्कृती व परंपरा यापासून दूर होत आहे. नवीन डिजिटल युगाने व मोबाईलच्या गैरवापराने हिंदू धर्मावर आघात झालेला आहे. हजारो वर्षाचा इतिहास, सनातन परंपरा, धर्माभिमानी हिंदू समाज आज आपली संस्कृती वेगाने विसरू लागला आहे. ही खेदाची गोष्ट आहे. आमच्या पूर्वजांनी राखून ठेवलेली न्याय, नीती, धर्मव्यवस्था कोसळत आहे. पर्यायी व्यवस्था समोर येत नाही. अधर्म, अनिती, अनाचार वाढत आहे. एकत्र कुटुंब व्यवस्था मोडकळीस आली असून विभक्त कुटुंब व्यवस्था हृदयास आली आहे. त्यामुळे धर्मशिक्षण व संस्कृती संवर्धनास बाधा आलेली आहे. नवीन पिढी धर्म, संस्कृती व परंपरा सोडून अंधारात चाललेली आहे. विभक्त कुटुंब व्यवस्थेला सुद्धा डायव्हर्स नावाची कीड लागण्याच्या मार्गावर आहे. अशा परिस्थितीत नवीन पिढीला स्वदेशी भाषा, स्वधर्म, संस्कृती, सदाचार व मार्गदर्शन करण्याची मोठी जबाबदारी धर्मसंस्था, संत मंडळी, सत्पुरुष यावर येऊन पडले आहे. गुरुकुल पद्धती आता लोप पावली आहे. विदेशी भाषा, विदेशी संस्कृती, विदेशी परंपरा दुर्व्यसने थोपवण्याची गरज आहे. बटेंगे तो कटेंगे या इतिहासाची गुंतवणूक टाळणे ही आम्हा सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. जात, भाषा व प्रांत यावर विभागून हिंदू संस्कृतीला अवकाळ येऊ नये यासाठी सर्व हिंदूंनी संस्कृती रक्षणासाठी जागृत राहणे गरजेचे आहे. गावोगावी हा संस्कृती वर्धन केंद्रे उभारून संघटित हिंदू समाजाकडून त्याला आशीर्वाद प्राप्त व्हावे असे मनोगत मी व्यक्त करतो व आजच्या निवासी शिबिरास श्री संस्थानाचा अध्यक्ष नात्याने मी शुभेच्छा व्यक्त करतो व आयोजकांना सदिच्छा देत कार्य करून शब्द संपवतो. धर्मो रक्षिता रक्षिता.
माझ्या आवडीप्रमाणे. सो एकच गोष्ट मला सांगावीशी वाटते. मुलांनी नारद मुनींचा उल्लेख केला आणि सांगितलं की पत्रकार आणि कीर्तनकार यांचा खूप घनिष्ठ संबंध आहे आणि तो निश्चितच आहे. कारण आमचं काम आहे समाजाला आजूबाजूला काय घडतंय ते दाखवून द्यायचं. जे घडतंय ते समजून कसं घ्यावं, त्याच्यातून बोध काय घ्यावा आणि पुढे कसं जायचं हे कीर्तनकारांचं काम. आणि त्यामुळे आमचं काम हे कीर्तनकारांच्या कामाशिवाय अपूर्णच आहे. त्यामुळे तुम्ही जी भाऊबंदी सांगितली ती निश्चितच म्हणजे कीर्तनकार आणि पत्रकार हे बंधूच आहे. एक गोष्ट तुम्ही सोशल मीडियाचाही उल्लेख केला. आता ते मीडिया राहिलेला नाहीये, सोशल मीडिया झालेला आहे. कधी कधी मला प्रश्न पडतो की त्याला सोशल म्हणावं की अँटी सोशल म्हणावं. आणि सोशल कमी आणि अँटी सोशल मीडिया मला तो जास्त वाटू लागतो. मुलांच्या बाबतीत तर असं झालंय की मोबाईलचाही उल्लेख झाला आणि आम्हा सगळ्यांना म्हणजे आपण मुलांना दोष देतो, पण मला वाटतं की आपण मुलांना सांगतो की मोबाईल वापरू नका आणि आपण दिवसभर मोबाईल वापरतो. मुलं रील्स पाहायला कुठून शिकतात या प्रश्नाचं जर उत्तर आपण शोधायला गेलो तर आईने किंवा बाबाने रील्स बघताना त्यांनी बघितलं असेल, मग पुढचं त्यांना सांगायची गरज नसते. ते स्वाईप कसं करावं हे त्यांना आपोआप कळतं. तर त्यामुळे सगळा दोष आपण मुलांच्या माथ्यावरही मारून आपण मोकळे होऊ शकत नाही. मुलं वाचत नाहीत हा आपला दुसरा प्रॉब्लेम आहे. पण मला कधी कधी वाटतं की मुलं जर आपण त्यांना योग्य माध्यमाकडे वळवलं तर वाचायला लागते. आपण लहान असताना वृत्तपत्र वाचायचो. आज माझ्या नंतरच्या पिढीतील किंवा त्याच्या पुढच्या पिढीतील तरुणांची जी बोलतो तेव्हा एक लक्षात येतं की तेही वाचतात, पण त्यांचं वाचण्याचं माध्यम बदललेलं आहे. ते आता मोबाईलवरच वाचतात किंवा टॅबवर वाचतात. सो जेव्हा आपण खूप वेळा म्हणतो की वृत्तपत्रांचा खप कमी झालाय, लोक वाचत नाहीये, तर माझ्या असं लक्षात येतं की लोक वाचतायत, पण लोकांचं वाचण्याचं माध्यम बदललेलं आहे. ते माध्यम आपण समजून घेतोय का हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे आज एवढा छान कार्यक्रम इथे होतोय. सुरुवातीला तर मंत्रमुक्त करणारं नमन सुद्धा झालं. मी ते नमन पूर्णपणे माझ्या मोबाईलवर रेकॉर्ड करून घेतलं एवढ्यासाठी की मला संपूर्ण जे नमन आहे ते आमच्या सोशल मीडियावर टाकायचं आहे आणि ते सगळ्यांपर्यंत पोचवायचं आहे. कारण आपण खूप वेळेला असं घडतं आपल्या बाबतीत की आपण खूपशा चांगल्या गोष्टी बघतो, पण त्यावेळेला आपला हात जो आहे तो आपल्या मोबाईलकडे जात नाही. पण रस्त्यावर जर कोणी मारामारी करत असेल किंवा कोणाचा अपघात होऊन जर तिकडे भांडण होत असेल तर आपण लगेच आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि ते रेकॉर्ड करायला लागतो आणि मग त्याचीच रील्स होतात आणि त्याचीच रील्स सगळा समाज मग बघत बसतो दिवस रात्र. तर चांगल्या गोष्टींसाठी आपला हात आपल्या मोबाईलकडे जाणार का आणि तो जाण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, आणि हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून म्हणतो की एवढे चांगले उपक्रम जे आहेत हे निवासी म्हणजे फक्त शिबिर नाही आहे, निवासी कीर्तन शिबिर आहे. म्हणून पुन्हा तुमचं अभिनंदन करावं असं वाटतं, कारण हे निवासी कीर्तन शिबिर आहे. आणि हे जे उपक्रम आहेत हे आपल्याला सगळ्यांना म्हणजे फक्त मुलं नाहीत, पालक नाहीत आणि पत्रकार नाही किंवा कीर्तनकार नाही, एवढे समाज म्हणून सगळ्यांपर्यंत आपण कसे पोहोचू याचं हे मोठं आव्हान आहे. आपल्याला मुलांचं माध्यम शिकून घ्यावं लागेल. आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की मुलांना या गोष्टी कुठे बघायला आवडतील किंवा मुलांना या गोष्टी कुठे वाचायला आवडतील आणि त्या दृष्टीने आपल्याला मुलांपर्यंत पोहोचावं लागेल. प्रत्येक वेळेला आपण मुलांना आपल्या माध्यमावर आणायचा जर अट्टास धरला तर तो कधीही पूर्ण होणार नाही. आणि ते आपण करू शकू का, म्हणजे आव्हान मुलांपुढे नाहीये, आव्हान आपल्या पुढे आहे. आपण ते करू शकू का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मला वाटतं की या निवासी कीर्तन शिबिराची रील्स बनायला पाहिजे. इकडे मुलं आहेत, इकडे पालक आहेत, सगळ्यांकडे मोबाईल आहे. याची रील्स बनवून आपण टाकणार का? ती रील्स आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सर्क्युलेट करणार का? ती रील्स आपण आपल्या युट्यूबवर टाकणार का, इंस्टाग्रामवर टाकणार का, फेसबुकवर टाकणार का? सुरुवात तिथून होणार. नाही आपण शिबिराला येणार आणि आपण सगळेजण आपण शिबिराला आलो, आपण नवीन काही शिकलो म्हणून आनंदाने घरी जाणार आणि तेवढ्यावर आपली जबाबदारी संपत नाही. ती आपण पुढे बाकीच्या समाजाकडे कसं पोहोचवणार
हेही आपलंच काम आहे. आणि मला वाटतं आज इकडे मुलं आहेत, मुलांना रील्स कशी करावी हे शिकवण्याची गरज नाहीये, ती आमच्यापेक्षा चांगली रील्स करतात. मला वाटतं मुलांनाही सांगूया की तुम्ही इकडे आलेला आहात, इथली रील्स तयार करा आणि इथली रील्स तुमच्या स्कूल म्हणजे शाळेच्या व्हॉट्सअपवर पाठवा, मित्रांच्या व्हॉट्सअपवर पाठवा. तर रील्सच करायची असेल ना, रील्स करू नका हा मला सोल्युशन मला वाटत नाही. कुठल्या प्रकारची रील्स आपण करूया ज्याच्यातून समाज घडवण्याचं कार्य होईल, संस्कृतीचं कार्य होईल, ते महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने जर आपण मुलांना चॅनलाइज करू शकलो तर आपली मला वाटतं फार मोठी जबाबदारी जी आहे ती आपल्यालाही लक्षात येईल आणि त्यातून मुलांनाही आपण जे सांगतोय ते करण्यात आनंद मिळेल. तो प्रश्न हाच आहे की आपण मुलांची माध्यमं समजून घेणार का? कारण मी माध्यमातला माणूस आहे आणि हे आमच्या पुढीलही फार मोठे प्रश्न आहेत की लोकांची माध्यमं समजून घेऊन आम्ही सध्या स्वतःमध्ये बदल करतोय. आणि हे जर आपण मुलांच्या बाबतीत एक पालक म्हणून, एक समाज म्हणून जर करण्यात अपयशी ठरलो तर हे अपयश हे फक्त एका क्षेत्रापुरतं मर्यादित राहणार नाही, हे संपूर्ण समाजाचं अपयश म्हणून नंतर आपल्याला त्याच्याशी डील करावं लागेल, जे आपला कोणालाही परवडणार नाहीये. सो तेही होऊ द्या. म्हणजे हे उपक्रम आपण सगळेजण, फक्त मीडिया नाही तर आपण पालक असू द्या, इव्हन विद्यार्थी असू द्या, आपण सगळेजण समाजातल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचूया. आणि पुढच्या निवासी शिबिराच्या वेळी ही जी संख्या आहे ती 2 पट 3 पट 4 पट वाढेल याची आपली जबाबदारी आपणच घेऊया. तरच हा जो मुवमेंट आहे तो वाढत जाईल. आणि बुवा खूप चांगलं काम करतात, असंच काम करा. आम्ही एक मीडिया म्हणून सदैव आपल्या बरोबर आहोत आणि हे काम असंच चालू राहू दे. पुन्हा सगळ्यांना, तुम्हालाही बुवांनाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. शिबिर 34वे इथे संपन्न होत आहे. खरं तर अशा शिबिरांना जे काही प्रोत्साहन वेगवेगळ्या देवस्थानातून अजूनपर्यंत मिळालेले आहे याच्यापेक्षा जास्त पटीनं ते मिळणं आवश्यक आहे. त्यानंतरच खरं म्हणजे संख्या दुप्पट तिप्पट होऊ शकते. प्रत्येक देवस्थानातून भरभरून प्रतिसाद अशा शिबिरांना मिळणं आवश्यक आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर आजच्या या उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रमोद आचार्यजी, खरं म्हणजे त्यांनी मीडियाच्या माध्यमातून या कीर्तनाला कसं काही पुढे आणता येईल त्याविषयी व्यवस्थितपणे आम्हाला एक प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याचा विचार होणं गरजेचं आहे. त्यांनी तिथे आम्हाला आपला बहुमोल वेळ असा दिला, कारण ते सदोदित बिझीत असतात, व्यस्त असतात. त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून कीर्तन विद्यालयाच्या वतीनं ऋणी आहोत. या देवस्थानचे अध्यक्ष श्रीमान कामतजी, खरं म्हणजे त्याने इथे चोख अशी व्यवस्था या आमच्या शिबिरासाठी दिलेली आहे. असाच त्यांचा आम्हाला भरभरून आशीर्वाद व जा प्रोत्साहन असं हे मिळत राहू. त्यांनी इथं एवढी व्यवस्था दिल्याबद्दल आणि सर्व समावेशक असं आपले विचार त्यांनी इथे मांडले, म्हणजे सगळ्यांनाच त्या दृष्टीनं त्याचा फायदा आहे. खरं म्हणजे त्यांचे आम्ही मनापासून ऋणी राहू. आमच्या कीर्तन विद्यालयाच्या वतीनं व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर या देवस्थान कमिटीचे पदाधिकारी श्रीमान पै वेर्डेकरजी यांनी पण इथे आशीर्वाद आम्हाला दिले आणि इथे उपस्थिती लावली, त्याचे आम्ही ऋणी आहोत. या कीर्तन विद्यालयांचे, कारण 3 कीर्तन विद्यालय सध्या गोव्यामध्ये चालू आहेत, एक फोंडा, मार्सेल आणि मापसा. या 3ही कीर्तन विद्यालयाचे प्राचार्य राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण वझेबुवा यांचं अविरत काम, रात्रंदिवस, त्याला झोप म्हणतात ते नाहीच आहे, कारण ते रात्रंदिवस फक्त याच विचारात असतात की संस्कार कसे काही या समाजाला देता येईल. मी मुलांना जसं म्हणणार नाही, तर समाजाला संस्कार कसे देता येईल, समाज सुधारित कसा होईल, समाजात देवदेश धर्म याच्याबद्दल प्रेम कसं जागृत करता येईल, आपल्या
नामस्मरणाच्या माध्यमातून देवाच्यापर्यंत कसं जाता येईल हे सदोदित अविरतपणे त्यांचं जे काम चालू आहे त्याला कोटी कोटी प्रणाम. मीडिया असेल, आजच्या या काळामध्ये मीडिया पुढे आली आहे, पत्रकारिता आली आहे. म्हणजे आद्य प्रवर्तक देवर्षी नारद मुनी, चालतं बोलतं वर्तमानपत्र त्यावेळेचं, आजही अशी काही माणसं आहेत. पण आज हे मीडिया माध्यम म्हणा, त्यामुळे समाजापर्यंत अनेक विषय पोहोचतात, जागृतीचे विषय पोहोचतात, देशहिताचे विषय पोहोचतात, असं कार्य ते करतायत. खरं तर पत्रकार आणि कीर्तनकार हे बंधू आहेत असं म्हणतात. आम्ही कार्य तेच करतो, तेही कार्य तेच करतायत. असं कार्य करणारे माननीय श्री प्रमोदजी आचार्य, मानसा संस्थांचे अध्यक्ष माननीय श्री प्रेमनाथ कामतजी, प्रेमानंद आनंद आहे त्याच्यात, तो प्रेमानंद कामतजी या आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल त्याला एक आवड आहे. आज जगामध्ये मी बऱ्याच वेळा म्हणतो की भारतासारखा देश नाही आणि आपल्या हिंदू धर्मासारखा धर्म नाही, की ज्या धर्मानं, ज्या हिंदू संस्कृतीनं जगाचा विचार केला. संत ज्ञानेश्वराने सांगून ठेवलं, हे विश्वाची माझे घर, ऐशीमती जयाची स्थिर, दुरितांचे तीव्र जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, सर्वेत्र सुखिन संतु संतु सर्वे निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हा विचार करणारा आपला भारत देश. म्हणून आपण म्हणतो की विश्ववंद्य भारत व्हावा. आज विश्वाचा विचार करणारा एकमेव जगातला देश म्हणजे भारत देश. म्हणजे असे लोक, अशा विभूती, असे देशभक्त आपल्या भारत देशात आहेत. आणि आज ही काळाची गरज आहे. शांतता प्रिय देश, दुसऱ्याचा विचार करणारा देश, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा देश भारत देश. आणि आजही आपण पाहतो की भारतीय संस्कृती अनेक बाह्य देशांनी सुद्धा स्वीकारली आहे. आज हजारो लोक जपानमध्ये म्हणा, अमेरिकेमध्ये म्हणा, भगवद्गीतेचं अध्ययन करतायत. भगवद्गीता त्यांच्या संसदेमध्ये भगवंताचा जय जयकार होतोय आणि आम्हाला काही लोकांना त्याची लाज वाटते. लक्षात घ्या, संस्कृतीनं, संस्कृतीच्या संरक्षणानं मानव घडतो, माणुसकी घडते, देशहित होतं. आणि आज ही काळाची गरज आहे. करा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, साने गुरुजीने सांगून ठेवलं. म्हणजे असं कार्य आपली मंदिरं करतायत. आणि मला वाटतं या महालसा संस्थांमधलं एक पहिलं कीर्तन प्रशिक्षण शिबिर आहे. पहिलं अनेक गोव्यातल्या अनेक देवस्थान, मंगेशी असेल, महालक्ष्मी असेल, नागेश महारुद्र असेल, मडकईचं नवदुर्गा देवस्थान असेल, खांडेपारला शांतादुर्गा देवस्थान, अनेक संस्थान, शांताप्रसाद अद्वैतानंद सभागृह शिरोड्याला, अनेक संस्था, अनेक मंदिर यांच्या सहकार्यानं आजपर्यंत मला वाटतं पेडण्यापासून काणकोण पर्यंत अशा ठिकाणी आजपर्यंत ही शिबिरं संपन्न झालेली आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असणारे फोंडा कीर्तन विद्यालय पालक शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष माननीय श्री दामोदर पंत कामत, तेही इथं उपस्थित आहेत. मला वाटतं आजपर्यंतचा इतिहास प्रमोदजी आपल्याला सांगतो की गोव्यामध्ये अनेक विद्यालयात पालक शिक्षक संघटना आहे आजपर्यंत, पण कीर्तन विद्यालयाला कधी नव्हती. कारण कीर्तन विद्यालयच गोव्यात नव्हती पूर्वी. ठराविक समाजापुरतं कीर्तन उरत होतं. आज सगळ्या समाजापर्यंत कीर्तन जात आहे, संस्कृती जाते, भगवद्गीता पोचते, हनुमान चालीसा मुलांना येते, नामस्मरण नामसंकीर्तन होत आहे. त्यामुळे होंडा कीर्तन विद्यालय असेल, देवकी कृष्ण माशेचं कीर्तन विद्यालय असेल, लक्ष्मीनारायण कीर्तन विद्यालय म्हापसा तिथंही चालू आहे. मला वाटतं अनेक या देवस्थानच्या पुढाकारानं, अनेक संस्था पुढे आल्यामुळे ही विद्यालय सुरू आहेत आणि खऱ्या अर्थानं आपल्या भारतीय संस्कृतीचं संरक्षण या विद्यालयातून होत आहे. आज ही काळाची गरज आहे. आजची जर परिस्थिती आपण बघितली, निसर्गाचा कोप आहे. आपणच बोलतो 2-3 वर्षाचा पाऊस एकाच वर्षी पडलाय. आपण आता जर विचार केला, घराघरात वाड्यावरची स्थिती सगळ्यांना माहिती आहे. मंदिरातली काही मंदिरं जर तुम्ही बघाल, तिथं काहीच नाहीये, नुसतं मंदिरं उभी आहे. पुढे आरती म्हणायला तयार नाही, प्रसादाला गर्दी खूप आहे. आज ही परिस्थिती, देवाची पालखी असेल तर भक्तगण यायला तयार नाही, पण शेवटचा प्रसाद असेल तर सगळे येतात. अपवाद सोडा, आपण भालचेची पालखी मुद्दाम दर रविवारची पालखी मुद्दाम, तिथलं भजन बघा. अशा अनेक मंदिरामध्ये ही संस्कृती जिवंत ठेवली जात आहे. आदर्श घेण्यासारखा आहे. तिथं भक्ती आहे,
तिथं नाचतात काय, गजर करतात काय, नामस्मरण, अरे हाच आनंद आहे, लक्षात घ्या. मोन्यानी भक्ती करू नका. देवळात आरती असेल, आरती एखादी म्हणा. कीर्तनातून समाज जागवण्याचं काम, समाज प्रबोधन, संस्कार, आई वडिलांची किंमत वाढावी, देशाप्रती निष्ठा वाढावी, एकामेकाबद्दलचा आदर वाढावा, हेच विचार. फक्त जुनं सांगत नाही बसायचं. 2024 साली मी कसा जगावा ह्याचं प्रबोधन कीर्तनातून होत आहे. आज मीडिया माध्यम आहे, लक्षात घ्या. टेक्नॉलॉजी वाढलेली आहे आणि घरामध्ये माणसामध्ये 6 शत्रू आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर सगळ्यांच्या मध्ये. तुमच्यात आहे, माझ्यातही आहे. आळस तर आमच्यात खूप आहे. आम्ही गोयकार त्या बाबतीत आळशी जास्त. करूया, पळूया, कारण वेळेचं भान आमच्यात खूप कमी आहे. यातलो राव असो, चहा घेऊया, नाही. आज आमच्याकडे या कलियुगात आज माणसाला आयुष्य कमी आहे, अडचणी खूप आहेत, आव्हानं मोठी आहेत आणि आपल्याला पुढे जायचं आहे. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपण काहीतरी परोपकार पुण्य आहे. पुण्य कुठं आहे? परोपकारात आहे, दुसऱ्याच्या विचारात आहे, एकामेकाला बरोबर घेऊन जाण्यात आहे. आम्ही काय आज आहोत, उद्या नाही. पद कायमची टिकत नाहीत, लक्षात घ्या. पण जोपर्यंत मी त्या पदावर आहे तोपर्यंत मी काहीतरी चांगलं करणार, ही माणसाची निष्ठा पाहिजे. मरावे परी कीर्ती रूपे उरावे, त्याला माणूस म्हणतात. अहो, आपण एखाद्या कुत्र्याची सुद्धा आठवण काढतो, प्रामाणिक कुत्र्याची सुद्धा, लक्षात घ्या. आणि आहे तसे प्रामाणिकपणा शिकावा कुत्र्याकडून. पण कुत्र्या एवढी आम्ही खाली येऊया नको. तो प्राणी आहे, त्याला जगवा. पण आम्ही माणूस आहोत. 84 लक्ष योनी प्राण्यामध्ये सर्वश्रेष्ठ गुण असेल तर तो माणूस आहे, तुम्ही आम्ही आहोत. कमी लेखू नका आपल्याला. नरातून नारायण तयार होतो, मंदिरं उभी होतात, ही भक्तांच्या भक्तीतूनच होतात, आपोआप होत नाहीत, लक्षात घ्या. आणि ते भक्त म्हणजे तुम्ही आम्ही. आपल्यातून भक्त निर्माण व्हावा, चांगला माणूस निर्माण व्हावा, ही काळाची गरज आहे. कीर्तन विद्यालय हे कार्य करत आहे. फक्त आपला विचार करू नका. जाताना आम्ही काय बरोबर नेणार नाही, येताना आम्ही काय आणलं नाही, लक्षात घ्या. देव जोडा, माणूस जोडा, आई वडील जोडा. आज ही काळाची गरज आहे, लक्षात घ्या. संकुचित विचारात 18 पगड जातीत संत जन्माला आले, पण सगळ्यांचा विचार संतांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना बरोबर घेऊन ते पुढे गेले. हाच आदर्श, हाच विचार खऱ्या अर्थानं ही भारतीय संस्कृती आहे. सगळ्यांचा विचार, सगळ्या देशांचा विचार करणारा देश आपला भारत देश. आज कीर्तनाच्या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न केला आणि या मंदिरांच्या सहकार्यानं ही आम्हाला शिबिरं घेता येतात. इतकं सोपं काम नाहीये. आज ही काळाची गरज आहे. आज घरातले संस्कार कमी झाले. आज उत्सवाच्या नावाखाली फक्त बराचसा म्हणजे मी म्हणतो पैसा खर्च होतो, धावपळ होते. प्रत्यक्षात बऱ्याच लोकांना उत्सवाबद्दल काहीच माहिती नसतं. मी बऱ्याच वेळा धालो मांडांच्या महिलांबरोबर जातो, लईराईच्या धोंडाबरोबर जातो, दिवजोत्सवाच्या महिलांबरोबर जातो, बऱ्याच वेळा, लक्षात घ्या. वर्धापन दिनात जातो. अनेक लोक, मला वाटतं लाखो लोकात मी मिसळतो. सगळ्या लोकांत मिसळून जवळजवळ 12 कोटी नामस्मरण आजपर्यंत केलंय आणि अजून हे चालू आहे. मी कीर्तन आता करत नाही, फक्त शिकवतो, लक्षात घ्या. का? मी थांबल्यानंतर माझा अभ्यास वाढेल, त्याकरता पुस्तक असेल, वाचन असेल आणि नवीन पिढी घडवणे ही आज काळाची गरज आहे. विद्यादान याच्यासारखं पुण्य नाही. आज ही काळाची गरज आहे. मला वाटतं की परतगाळ मठाधीश सद्गुरु श्री विद्याधीश स्वामी महाराजांनी सुद्धा अनेक मंदिरामध्ये, आज त्यांचे आशीर्वाद आहेत, त्याला वंदन आहे आमचं, की आज अनेक मंदिरातून त्यांनी राम नाम सुरू केलंय. मला वाटतं हे मोठं दिव्य असं काम आहे. अनेक या मंदिरात सुद्धा, मानसा मंदिरात, नागेश मंदिरात मी बऱ्याच वेळा गेलो आहे. तिथे अनेक मंदिरातून हा उपक्रम राबवला जातोय. आज टेन्शन, चिंता, काळजी, वाद घरात आहे. आणि मोबाईल जो आहे ना, सगळ्यांकडे आहे की नाही, एक म्हणून प्रत्येक, काही लोकांकडे 4 आहे. तो चांगलाच आहे, त्याचा वापर चांगल्या करता जरूर करावा, पण त्याचा दुरुपयोग आज खूप होतोय, भयानक. मुलं रात्री झोपत नाहीत, घरात कोणाशी ऐकत नाहीत, संवाद नाही. काम सांगितलं तर मुलांना राग येतो, खाताना मोबाईल, जेवताना मोबाईल. नको रे बाबा, आई वडिलांना टेन्शन वाढत आहे. आज आई वडील असे आहे, कारण आज मुलं कमी आहे. पूर्वी 5-6 असायचे, आज 1 किंवा 2. आणि त्याला वाटतं तुम्ही भरपूर शिका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कुठं शिका? त्या मोबाईलला 800 करून ठेवले. मोबाईल कसा वापरावा याविषयी शाळेमध्ये चर्चा झाली पाहिजे. कीर्तनातून, सत्संगातून ही चर्चा, त्याचे दुष्परिणाम,
दुरुपयोग, चष्मा, डोळ्याला टेन्शन, बाकीचे म्हणजे प्रॅक्टिस थांबली, अभ्यास थांबला, कुठं कार्यक्रमाला जायचं मोबाईल अडकवून ठेवतो नाही, तो किती वापरावा कळण्याकरता ज्ञानाची गरज आहे. कीर्तनातून हे प्रबोधन होत असतं. मला वाटतं आजचा हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय. आज सुरुवात आहे. आम्ही सकाळपासूनच प्रशिक्षणाला सुरुवात केली. रीतसर आज उद्घाटन आहे. कीर्तनातून समाज प्रबोधन, इथं परिसंवाद सुद्धा आहे. 9 तारखेला समारोप होईल. दररोज मंदिराभोवती दिंडी होणार. मस्तपैकी हरिनामात नाचायचं, देहभान विसरू. आज संपूर्ण गोव्यातून म्हणा, सिंधुदुर्गातून सुद्धा काही मुलं आहेत, सांगलीतून काही मुलं इथं आली आहेत. मुद्दाम हे प्रशिक्षण, आज बाकी सगळं आहे आपल्याकडे, नाही ते संस्कार. बाहेरच्या देशात भगवद्गीता शिकवली जाते, आपल्या गोव्यात म्हणजे आपल्या भारतात कमी आहे. स्तोत्र यावी, वेगवेगळी स्तोत्र आहेत. मन शांत व्हावं, कुठेतरी आपण उपासनेत बसावं, त्याग करावा, विद्यादान करावी. आज ही काळाची गरज आहे आणि त्याकरता हे विविध उपक्रम लक्षात घ्या. फक्त मुलंच करणार म्हणून पालकांनी त्यांच्यावर सोडू नका, तुम्ही त्यांच्या बरोबर बसा. आज कुठेतरी मनशांती जी पाहिजे ती उपासनेत, भक्तीमध्ये आहे. हे साधू संतांनी आपल्याला सांगून ठेवलंय. तुम्ही कुठच्याही संतांचा ग्रंथ वाचा, ते म्हणतात उपासना करा. आज ही काळाची गरज आहे. आज इथं महालसा संस्था यांनी सांगितलंय की पूर्ण आमचं सहकार्य आहे आणि त्यांनी दिलंय तसं. त्यामुळे 4 दिवस आजपासून मस्तपैकी हरिकीर्तनाचा बघा रंग. आता काही मुलांच्या परीक्षा आहे, काही शिकणारे मुलं आहेत. उद्या परवा हळूहळू ती मुलं येतील आणि संख्या इथं वाढणार आणि बहुसंख्येनं हा कार्यक्रम इथं यशस्वी आपल्याला करायचा आहे. आणि त्याकरता या देवस्थानचे खजिनदार इथं दर्शन पै इथं बहुतेक आता आगमन त्यांचं होत आहे. त्यांनी व्यासपीठावर यावं. ही तरुण पिढी आहे, लक्षात घ्या, आपल्या देशाची. आणि या माध्यमातून हे पुण्यक्षेत्र, मंदिर म्हणजे पुण्यक्षेत्र, या पुण्यक्षेत्रातून आपल्याला पुण्य जोडायचंय, माणूस जोडायचंय आणि आपल्याला मोठं कार्य करायचंय. पुन्हा एकदा मी देवस्थानचे मी नमस्कार करतो, सगळे पदाधिकारी, इतर सगळे पदाधिकारी आणि उपस्थित सगळे श्रोते, आणि 2 शब्द माझे थांबवतो. नमस्कार, धन्यवाद. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.